घनसोलीतील माऊली कृपा सोसायटीच्या निवडणुकीत काल महाआघाडी पुरस्कृत परिवर्तन पॅनलचा विजय झाल्याने महापालिका निवडणुकीआधी शहरातील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस या घटक पक्षांचे मनोबल वाढले आहे। या निवडणुकीत भाजप पुरस्कृत पॅनलचा पराभव झाला। माथाडी रहिवासी असलेल्या या सोसायटीमध्ये आगामी काळात पुनर्विकास होणार असल्याने राजकीय पक्षांमध्ये या ठिकाणी वर्चस्वाची लढाई सुरू आहे। काल पार पडलेल्या सोसायटीच्या निवडणुकीत महाआघाडी पुरस्कृत परिवर्तन पॅनेलचे 17 सदस्य निवडून आले। गेली 2 वर्षे ही सोसायटी प्रशासकांच्या ताब्यात होती। या सोसायटीमधील रहिवाशांना पुनर्विकासाची ओढ लागली असून आपल्या माध्यमातून हा विकास व्हावा म्हणून राजकीय पक्षांचा आटापिटा सुरू आहे। माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार शशिकांत शिंदे यांचे पुतणे सौरभ शिंदे यांनी पुनर्विकासात लक्ष घातले असून या निवडणुकीत त्यांचेच नेतृत्वाचे पॅनेल निवडून आले आहे। त्यामुळे पुनर्विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक दोन्ही गटाकडून प्रतिष्ठेची करण्यात आली होती। मात्र या निवडणुकीत माऊली कृपामधील रहिवाशांनी उन्नती पॅनलच्या सर्वच उमेदवारांना पराभूत केले। नवी मुंबई महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, आमदार शशिकांत शिंदे यांचे बंधू ऋषिकांत शिंदे यांनी या निवडणुकीत विशेष लक्ष घातले होते। निवडणुकीतील या विजयामुळे सौरभ शिंदे यांचेही आगामी काळात प्रस्थ वाढलेले दिसणार आहे।